कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. संगीत मराठी रंगभूमीला नवसंजीवनी प्राप्त करून देणारे नाटक संगीत मत्स्यगंधा. या नाटकाची दखल रंगभूमीच्या इतिहासात घेतली जाते. महाभारताच्या आदिपर्वात महर्षी व्यासांनी रंगवलेल्या मत्स्यगंधेच्या चरित्रातलं उत्कट काव्य आणि प्रखर नाट्य नाटककार वसंत कानेटकरांच्या प्रतिभाशाली लेखणीतून साकारलंय आणि पंडित जितेंद्र अभिषेकींच्या संगीतानं त्याला अलौकिक उंचीवर नेलंय. कित्येक वर्षांपासून नाट्यप्रेमींच्या हृदयावर कोरलेलं हे नाटक संगीत मत्स्यगंधा. या नाटकाची अनुभूती की तुम्हाला घ्यायची असेल तर ही संधी तुम्हालाही मिळणार आहे येत्या फेब्रुवारीला सावंतवाडीत. हे नाटक त्या बॅरिस्टर नाथपै सभागृहात होत आहे जे तब्बल 5-6 वर्षांनी पुन्हा एकदा सुरू होत आहे. सावंतवाडीतील स्थानिक कलाकार या नाटकात तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि या निमित्तानं या सगळ्या कलाकारांशी आज आपण संवाद साधणार आहोत आणि पाहणार आहोत संगीत मत्स्यगंधाची कशी सुरू आहे रंगीत तालीम. मायबाग प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी केतकी सावंत संगीत मत्स्यगंधा या नाटकात सत्यवतीची भूमिका साकारते आहे. खूप वर्षांनी संगीत नाटक आपल्या भेटीला येतं आहे. सावंतवाडीत खूप वर्षांनीच संगीत नाटक नाथपैमध्ये होतं आहे. सत्यवतीच्या भूमिकेबद्दल म्हणायला गेलं तर तिचे 3 शेड्स दाखवले गेले आहेत. सुरुवातीला ती कशी अवखळ असते, त्याच्यानंतर ती कशी फर्म होते, त्याच्यानंतर तिचं वय झाल्यानंतर तिची भूमिका, असे 3 वेगवेगळे शेड्स करताना मलाही त्यात वेगळा अनुभव मिळाला. कारण 3 शेड्स एकत्र एकाच नाटकात करणं थोडंसं आव्हानात्मक आहे. मी स्वप्नील गोरे. या प्रयोगामध्ये मी पराशर ऋषी ही भूमिका सादर करत आहे. संगीत मत्स्यगंधा हे संगीत रंगभूमीवरील एक मैलाचं दगड आणि विशेषतः काही विशेष बदल घेऊन येणारं नाटक आणि नव्या पद्धतीनं संगीत नाट्य रंगभूमीला संजीवनी देणारं नाटक ठरलं. पंडित जितेंद्र अभिषेकी यांचं संगीत, रामदास कामत यांचा दैवी आवाज आणि वसंत कानेटकर यांची भाषा, या सर्व गोष्टी सादर करताना आम्ही मेहनत करतो आहे. आम्हालाही त्या गोष्टींचा आनंद मिळतो आहे. तेव्हा आपणसुद्धा या गोष्टींचा आनंद घेण्यासाठी आमच्या प्रयोगाला जरूर नमस्कार. मी प्रसाद शेवडे. उद्या 15 तारीखला होणाऱ्या मत्स्यगंधा या नाटकासाठी मी ऑर्गन साथीसाठी आहे. कैलासवासी पंडित जितेंद्र अभिषेकी यांनी संगीत दिलेलं हे नाटक आहे. एकापेक्षा एक अजरामर ही अशी नाट्यगीतं आहेत. पराशराची देवाघराची ज्ञात कुणाला आहे, गुंतता हृदय कुणाला, त्याचप्रमाणे नको विसरू संकेत मिलनाचा, अशी पराशराची एकापेक्षा एक अशी अजरामर गाणी आहेत. त्याचबरोबर सत्यवतीची काही गाणी आहेत. अर्थशून्य भासे मजा, तव भास अंतरा झाला, आणि काही अप्रचलित पण गाणी याच्यामध्ये आहेत जी तुम्हाला 15 तारीखला ऐकायला मिळतील. जी अप्रचलित गाणी आहेत तीसुद्धा खूप अप्रतिम संगीतबद्ध केलेली आहेत आणि एकूण पूर्ण सगळी ही गाणी आहेत ती एकापेक्षा एक अशी अजरामर झालेली गाणी आहेत. तुम्हाला 15 तारीखला ही गाणी ऐकायला मिळतील. नमस्कार. मी बाळपुराणिक, श्री परमेश्वर प्रोडक्शन या संस्थेचा कार्यकारी निर्माता आहे. आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने संगीत मत्स्यगंधा हे नाटक सादर करतो आहे आणि त्याचं दिग्दर्शन मीच करतो आहे. ज्या संगीत रंगभूमीने 100 वर्षापूर्वी सुवर्णकाळ अनुभवला त्या सुवर्णकाळाची आठवण करून देणारं संगीत मत्स्यगंधा हे नाटक
याचा प्रयोग आत्ता 15 फेब्रुवारीला सावंतवाडीमध्ये होतो आहे. याच आमच्या संगीत मत्स्यगंधाने 60व्या राज्यनाट्य स्पर्धेमध्ये 3 पारितोषिके पण मिळवलेली आहेत. सावंतवाडी किंवा या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सर्व स्थानिक कलाकार, या सगळ्या कलाकारांना घेऊन मी हे नाटक या ठिकाणी सादर करतो आहे. त्याचं डिरेक्शन या ठिकाणी मी करतो आहे. सर्व कलाकारांनी गेले 2-2.5 महिन्यामध्ये खूप चांगली मेहनत केलेली आहे आणि पुन्हा एकदा आम्ही या सर्व कलाकारांना घेऊन हे नाटक जे रंगभूमीवर आणतो आहे, यातून सावंतवाडीमध्ये नाट्यकलेला पुन्हा एकदा उभारी मिळेल याबद्दल मला पूर्णपणे विश्वास वाटतो आणि सावंतवाडीचं नाट्यक्षेत्रातलं गतवैभव जे आहे हे याला पुन्हा प्राप्त होईल असं मला या निमित्ताने आशा वाटते. आणि आपण सगळ्यांनी हा जो आनंद आहे किंवा या नाट्यकलेला सर्वांनी उभारी देण्याच्या कामामध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं असे मी आपल्या सर्वांना या निमित्ताने या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी आपण बघतात खूप चांगलं वातावरण, तालीम आत्ता आमची चालू आहे, रंगीत तालीम 15 तारखेच्या निमित्ताने, आणि आज सगळेजण खूप कलाकार मेहनत घेत आहेत जे आपण बघत आहात. धन्यवाद. रसिको, शनिवारी 15 फेब्रुवारीला परमेश्वर निर्मित प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित संगीत मत्स्यगंधा हे नाटक आम्ही सादर करतोय. या नाट्यकृतीचा आनंद घेण्यासाठी आपण सर्व रसिकांनी आवर्जून उपस्थित राहा. शनिवारी 15 फेब्रुवारीला बॅरिस्टर नाथपै सभागृहात रात्री 9:30 वाजता संगीत मत्स्यगंधा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.